नमस्कार, मी सीमा. किरातच्या या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत. आजच्या या भागात आपण आजूबाजूच्या घडामोडींसह 2 नोव्हेंबर रोजी प्रकाशित झालेल्या साप्ताहिक किरातमधील बातम्यांचा संक्षिप्त आढावा समजून घेणार आहोत. वेंगुर्ला शिवसेनेच्या वतीने व आरोग्य विभागाच्या सहकार्याने सिंधुदुर्ग शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 28 जणांनी रक्तदान तर मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा सुमारे 200 रुग्णांनी लाभ घेतला. अध्ययन संस्था मुंबईतर्फे गणित विषयावर आधारित घेतलेल्या तालुकास्तरीय ऑलिम्पिक स्पर्धेत वेंगुर्ला तालुक्यातील 12 शाळांनी सहभाग घेतला होता. यामध्ये केंद्र शाळा वेंगुर्ला नंबर 1 नेत्रदीपक यश पटकाविले आहे. सागर तीर्थ ग्रामपंचायत हद्दीत गेली 8 ते 10 वर्ष अवैध वाळू उपसा सुरू असून त्यामुळे समुद्राचे पाणी वस्तीत घुसून किनाऱ्यावरील मच्छीमार बांधव व बागायतदारांच्या मालमत्तेचे नुकसान होण्याची शक्यता आहे. तहसीलदारांनी प्रत्यक्ष पाहणी करून हा उपसा त्वरित थांबवावा, अन्यथा लवादाकडे रसर दाद मागावी लागेल असा इशारा ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे वेंगुर्ला तहसीलदारांना दिला आहे. कसाल हायस्कूल येथे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी 26 ऑक्टोबर रोजी घेतलेल्या जिल्हास्तरीय कला उत्सव स्पर्धेत पारंपरिक गायनामध्ये अणसुरपाल हायस्कूलचा 10वीतील विद्यार्थी मंदार बापू नाईक याने प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. वेंगुर्ल्याचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर मंदिर सुशोभीकरण शुभारंभ भूमिपूजन समारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने 30 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. ज्येष्ठ शिक्षक अशोक रामचंद्र काटतकर यांचा कृतज्ञता व गौरव समारंभ 26 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. ज्येष्ठ साहित्यिक वृंदा कांबळी यांच्या आयोजनाखाली कोजागिरी पौर्णिमेचे औचित्य साधून आनंदयात्री वाङ्मय मंडळाचे चांदण झुला कवी संमेलन साई मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झाले. उद्योजक सुभाष कुबल यांनी वेंगुर्ला शहरातील भटवाडी शाळा नंबर 2 या प्राथमिक शाळेसाठी सुमारे 2.5 ते 3 मोठे जमीन विना मोबदला दिली. त्यांच्या या दानशूरपणाबद्दल भटवाडी ग्रामस्थ हितचिंतक यांनी त्यांचा नुकताच सत्कार केला. सार्वजनिक आरोग्य कार्यकर्ते, लेखक, सामाजिक अभियंता, मुलाखतकार अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाला कोकण कोहिनूर डॉक्टर अमेय देसाई यांना या वर्षीच्या कोकण संस्थेच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात राज्यस्तरीय कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुणे येथील ज्येष्ठ साहित्यिक अरुण सावळेकर यांनी किरात दिवाळी अंकासाठी खुल्या कथालेखन स्पर्धेचे आयोजन केले होते. सलग 4थ्या वर्षी घेतलेल्या या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेचा निकाल आजच्या अंकात आपण वाचू शकाल. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रत्नागिरी येथील आंबडवे या जन्मगावी तालुका न्यायालय सुरू करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल, शिवाय सिंधुदुर्गातील देवगड आणि कुडाळ तालुका न्यायालयांच्या नव्या इमारतींचे काम मार्गी लावण्यात सिंहाचा वाटा उचलल्याबद्दल बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाचे माजी उपाध्यक्ष व विद्यमान सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गवई यांच्या हस्ते विशेष सन्मानित करण्यात आले. वेंगुर्ले येथील मेसर्स जी एस नाईक या उद्यमशील घराण्यातील स्नुषा सीमा नाईक यांच्या तनसाई कलेक्शन सेंटरचे विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर उद्घाटन झाले. शिरोडा वेळागर गावठाण येथील भूमिपुत्राने जयप्रकाश शमणकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू केलेल्या लढ्यास आपला पूर्ण पाठिंबा असून येथील भूमिपुत्रांवर अन्याय होऊ देणार नाही या प्रश्नी आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व रतन टाटा यांच्याशी चर्चा करीन असे आश्वासन माजी खासदार तथा ब्रिगेडियर सुधीर सामंत यांनी दिले. आरवली वैद्यकीय आणि संशोधन केंद्र येथे वातव्याधींवर मोफत आयुर्वेदिक निदान व उपचार 10 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते 1 या वेळेत आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केले आहे. वेंगुर्ला नगर परिषदेतर्फे शहर मर्यादित किल्ला शिवरायांचा अंतर्गत किल्ला बांधणी स्पर्धा 2023 चे आयोजन केले आहे. शासनाच्या योजनेच्या प्रचार प्रसिद्धी सोबतच रुग्णांच्या उपचारात अडथळा ठरणारे निकष सुधारण्याबाबत गांभीर्याने विचार होण्याकडे तितकेसे लक्ष दिले जात नाही, म्हणूनच यावर आधारित योजना हवी पण निकष आवरा हे सांगणारे संपादकीय लिहिले आहे. शतकोत्तर सेवा देणाऱ्या साप्ताहिक किराचा दिवाळी विशेष अंक 9 नोव्हेंबर रोजी प्रकाशित होत आहे. जगभरातील चाकरमान्यांना आपल्या गावाशी जोडणारा दुवा हे साप्ताहिक किराचे वैशिष्ट्य राहिले आहे.
यंदाच्या दिवाळी अंकाचे आकर्षक मुखपृष्ठ जे जे स्कूल ऑफ आर्टचे निवृत्त प्राध्यापक सुनील नांदोसकर यांच्या कुंचल्यातून साकारलेले आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि किरात चॅनलच्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.